Hello student, in today's lecture we deliver the topic. The name of the topic is that crystal defect. In today's topic the name of the topic is that crystal defect or imperfection. First, why the defect is arises and in which compound is defect is arises. One thing is remember that the all the naturally occurring crystalline substance do not have perfect crystal structure. हे वाक्य काय सांगते? निसर्गामध्ये आढळून येणारे जे काही क्रिस्टलाइन स्ट्रक्चर असतील ते परफेक्ट नसतात. दे हॅव सम डिसऑर्डर और इरेग्युलरिटी इन द अरेंजमेंट ऑफ ॲटम. म्हणजे काय सांगतोय तो की ज्यावेळेस क्रिस्टलाइन स्ट्रक्चर असतं त्या क्रिस्टलाइन स्ट्रक्चरमध्ये काहीतरी डिसऑर्डर असते किंवा इरेग्युलरिटी असते. कशाच्या बाबतीत? स्टॅकिंग ऑफ द ॲटम. मग सच अ इरेग्युलरिटी ऑफ द अरेंजमेंट ऑफ कन्स्टिट्यूएंट पार्टिकल ऑफ सॉलिड is called as a defect or it is called as a imperfection. परत एकदा क्रिस्टल डिफेक्ट कसा तयार होतो ते समजून सांगतो. डिफेक्टच्या अगोदर काय वाक्य क्रिस्टल, त्या क्रिस्टल स्ट्रक्चर कसा तयार होतो? बाय द कन्स्टिट्यूएंट पार्टिकल. आणि ह्या कन्स्टिट्यूएंट पार्टिकलची जी अरेंजमेंट असेल ती जर रेग्युलर नसेल, इरेग्युलर असेल, डिसऑर्डर असेल तर डिफेक्ट हा क्रिस्टलमध्ये तयार होतो. ह्या डिफेक्टला दुसरं नाव काय दिलं त्यांनी? इम्परफेक्शन. म्हणून पहिलं वाक्य त्यांनी असं म्हटलं बघा, नॅचरली ऑकरिंग सबस्टन्स डू नॉट हॅव परफेक्ट क्रिस्टल स्ट्रक्चर. दे हॅव सम डिसऑर्डर or irregularity in the stacking of atom such that the arrangement of constituent particle of solid are irregular, and to obtain the defect, this defect it is called as a defect or it is called as an imperfection. Why the defect is arises? डिफेक्ट हा क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये का तयार होतो? इफ द रेट ऑफ द क्रिस्टलायझेशन, बघा इथे शब्द वापरते, इफ द क्रिस्टलायझेशन ऑकर्स हॅविंग रेट इज अ फास्टर द डिफेक्ट आर क्रिएटेड ड्युरिंग द प्रोसेस ऑफ क्रिस्टलायझेशन. याचं एक उदाहरण सांगतो. ज्यावेळेस आपण एक्झाममध्ये पेपर लिहित असतो, सुरुवातीच्या स्पॅनमध्ये आपलं हँडरायटिंग खूप छान असतं, पण जसं टाईम कमी होत जातो आपला बराच पेपर लिहिण्याचा राहिलेला असतो. त्यामध्ये शेवटच्या 5-10 मिनटामध्ये आपण आपलं हँडरायटिंग जर बघितलं तर त्या हँडरायटिंग पहिल्या हँडरायटिंगपेक्षा नक्कीच काय झालेलं असतं? थोडंसं बदललेलं असतं. मग ते खराब झालेलं असतं. का बरं झालेलं असतं? कारण की आपण आपल्या लिहिण्याचा स्पीड हा वाढवला असतो. टू इन्क्रीज द स्पीड ऑफ द रायटिंग अँड ॲट द टाईम द डिफेक्ट इज अरायझेस इन हँडरायटिंग. मग त्यांनी असं म्हटलं आहे डिफेक्ट कसा तयार झाला आहे? द डिफेक्ट इज ऑकर्स इन द क्रिस्टल ड्यू टू द हाय स्पीड ऑफ द रेट ऑफ द क्रिस्टलायझेशन. मग तुम्हाला एक लक्षात घ्या, in fact that the ideal crystal with no imperfection are possible only at absolute zero temperature. हे वाक्य काय सांगतंय? जे आयडियल आहे, आपण आयडियल म्हणतो, आयडियल म्हणजे आपण बघितलं डिफरन्समध्ये क्रिस्टलाइन सॉलिड इज अ ट्रू सॉलिड. जे काही क्रिस्टलाइन सॉलिड हे आयडियल आहेत ते सर्वच्या सर्व आयडियल क्रिस्टलाइन सॉलिड हे डिफेक्ट दाखवत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये इम्परफेक्शन होत नाही, त्याच्यामध्ये डिसऑर्डर होत नाही. पण हे केव्हा? ओनली पॉसिबल ॲट 0 टेम्परेचर. केव्हा पॉसिबल होते ते? 0 टेम्परेचर. अबाव दिस टेम्परेचर, अबाव
this temperature, the no crystalline material are 100% pure. म्हणजे ॲब्सोल्यूट टेम्परेचरच्या वरती म्हणजेच जे काही टेम्परेचर असेल त्या टेम्परेचरला कुठलाच क्रिस्टलाइन सबस्टन्स हा काय दाखवत नाही, प्युरिटी दाखवत नाही किंवा रेग्युलरिटी दाखवत नाही. म्हणजेच त्याच्यामध्ये काय होतं, डिफेक्ट तयार होतं. अबाव द ॲब्सोल्यूट टेम्परेचर each and every crystalline substance shows the defect. So this defect arises at the time their electrical neutrality of the solid is maintained. So that how to reduce the defect, एखाद्या क्रिस्टल स्ट्रक्चरमधला डिफेक्ट कसा रिड्यूस करायचा आहे. टू रिड्यूस द डिफेक्ट इन क्रिस्टल स्ट्रक्चर at the time we decrease the speed of the rate of the crystallization. When decrease the speed of the rate of crystallization, the defect is decreases. So that we proceed the next. Sometimes defects are intensely created for the property of crystalline solid. This हे काय सांगते बघा, मॅनिप्युलेटिंग द डिस्क्राईब द प्रॉपर्टी इन द क्रिस्टलाइन सॉलिड. म्हणजे हे वाक्य काय सांगते, वेन द डिफेक्ट इज अरायझेस इन द क्रिस्टल स्ट्रक्चर ॲट द टाईम देअर प्रॉपर्टी. विच प्रॉपर्टी, इथे प्रॉपर्टी शब्द दिला आहे, पण दोन प्रकारच्या प्रॉपर्टी असतात. देअर आर टू टाईप्स ऑफ द प्रॉपर्टी, फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टी. When the defect is arises in the crystal structure at the time, the two types of the property, namely physical and chemical property, both are changes. ज्यावेळेस क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये डिफेक्ट तयार होतो त्यावेळेस त्याच्या फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीमध्ये काय होतं, बदल होतो. मग ह्या डिफेक्टचे किती प्रकार आहे. देर आर 3 टाइप्स ऑफ द डिफेक्ट. हाऊ मेनी टाइप्स ऑफ द डिफेक्ट, 3 टाइप्स ऑफ द डिफेक्ट. द फर्स्ट डिफेक्ट, it is called as a point defect. Second, it is called as a line defect. Third one, it is called as a plane defect. I repeat again that. परत एकदा समजून सांगतो. There are 3 type of the defect. किती टाइप आहे डिफेक्टचे, 3. First one, it is called as a point defect. Second one, it is called as a plane defect. Third one, it is called as a line defect. Point defect, line defect and plane defect. Out of these 3 defect, in your 12th science syllabus we have discussing the only the one of the defect. The name of the defect is that point defect. मग तुमच्या ह्या 12वीच्या सिलेबसमध्ये फक्त एकच डिफेक्ट आपल्याला डिस्कस करायचा आहे. तो कुठला, त्याला म्हटलं गेलं पॉइंट डिफेक्ट. कुठला म्हटलं गेलं त्याला, पॉइंट डिफेक्ट. मग पॉइंट डिफेक्टची डेफिनेशन सांगण्यापूर्वी बघा, डिफेक्टच्या अगोदर शब्द कुठला आहे, पॉइंट आहे. म्हणजे क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये डिफेक्ट ज्यावेळेस क्रिएट होतो तो कशाच्या इरेग्युलरिटीमध्ये तयार होत असेल, पॉईंटमध्ये तयार होत असेल. बघा, द डिफेक्ट इज अरायझेस इन द क्रिस्टल स्ट्रक्चर आर प्रोड्यूस ड्यू टू द अरेंजमेंट ऑफ द बेसिस ॲट द लॅटिस पॉईंट. आला का शब्द बघा, लॅटिस पॉइंट इन अ क्रिस्टलाइन सॉलिड. इन अ क्रिस्टलाइन सॉलिड म्हणजे वाक्य काय सांगतंय की ज्यावेळेस एखाद्या क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये डिफेक्ट तयार होतोय तो डिफेक्ट जर त्याच्या लॅटिस पॉईंटच्या मार्फत होत असेल, लॅटिस पॉईंटच्या मार्फत म्हणजे काय, द अरेंजमेंट ऑफ द बेसिस ऑफ द लॅटिस पॉइंट आर irregular, disorder, it is called as a point defect. It is called as a point. बघा काय सांगतो मी, the defect are arises due to the irregularity produced in the arrangement of the bases at the lattice point in a crystalline solid. It is called as a point defect. म्हणजे क्रिस्टलाइन सॉलिडमध्ये जे काही लॅटिस पॉइंट आहे त्या लॅटिस पॉइंटची जी अरेंजमेंट असेल ती जर इरेग्युलर असेल तर त्याच्यापासून जो डिफेक्ट तयार होतो त्याला म्हटलं तर पॉइंट डिफेक्ट. मग ह्या
पॉईंट डिफेक्ट नंतर त्याचे आपल्याला पुढचं बघायचं क्लासेस ऑफ द पॉईंट डिफेक्ट. काय बघायचं त्याचे आपल्याला क्लासेस ऑफ द पॉईंट डिफेक्ट. देर आर द 3 मेजर क्लास ऑफ द पॉईंट डिफेक्ट. ह्या पॉईंट डिफेक्टचे 3 मेजर क्लासेस आहेत. पहिला दिला आहे त्याने स्टोचिओमेट्रिक पॉईंट डिफेक्ट. पहिला कुठला दिला आहे स्टोचिओमेट्रिक पॉईंट डिफेक्ट. दुसरा दिला आहे इम्प्युरिटी डिफेक्ट आणि तिसरा दिला आहे नॉन स्टोचिओमेट्रिक डिफेक्ट. किती पॉईंट दिले त्यांनी 3. पहिला दिला आहे स्टोचिओमेट्रिक पॉईंट डिफेक्ट, दुसरा दिला आहे इम्प्युरिटी डिफेक्ट आणि तिसरा दिला आहे नॉन स्टोचिओमेट्रिक पॉईंट डिफेक्ट. सो वी प्रोसीड द नेक्स्ट पॉईंट दॅट इज द स्टोचिओमेट्री पॉईंट डिफेक्ट. आता याच्यामध्ये ज्यास आपण स्टोचिओमेट्री म्हणतोय तो शब्द समजून घ्या आधी. स्टोचिओमेट्री पॉईंट डिफेक्ट काय असतं समजून सांगा. केमिकल फॉर्म्युला ऑफ द कंपाऊंड. Chemical formula of the compound. We take the one of the example that is the NaCl. In that NaCl, one cation and one anion. NaCl मध्ये किती कटायन आहे? एक कटायन आहे आणि एक काय आहे anion आहे. We take the another example KCl. There is one cation and one anion. म्हणजे आपण ज्या स्टोचिओमेट्री बघतोय त्यावेळेस त्या कंपाऊंड्स काय शोज करतोय. कंपाऊंड शोज द फिक्स रेशो ऑफ नंबर ऑफ ॲटम्स ऑर नंबर ऑफ कटायन्स. म्हणजे मी NaClचं उदाहरण घेतलं, त्याच्यामध्ये एक कटायन होता आणि एक अनायन होता. कटायन आणि अनायनची संख्या सेम होती म्हणजे त्याचा रेशो 1:1 होता. म्हणून एक वाक्य असं म्हटलंय बघा. The chemical formula of a compound shows fixed ratio of number of atoms or number of cations and anions. दोन याच्यात वाक्य म्हटलं त्याने रेशोच्या स्वरूपात पण म्हटलंय आणि रेशोमध्ये दुसरं वाक्य त्याने असं म्हटलं कटायन आणि अनायन. त्याचा रेशो कसा म्हटलाय. द फिक्स रेशो इज अ स्टोचिओमेट्री ऑफ द कंपाऊंड. त्याचा रेशो जर बदलला नाही तर कंपाऊंडची स्टोचिओमेट्री बदलत नाही. मग त्यांनी पुढे आपल्याला म्हटलं आहे इन स्टोचिओमेट्री डिफेक्ट द स्टोचिओमेट्री इज रिमेन्स अनचेंज. बघा ज्या डिफेक्टमध्ये त्या कंपाऊंडची स्टोचिओमेट्री बदलत नाही त्याला कुठला डिफेक्ट म्हटलं गेला आहे स्टोचिओमेट्री डिफेक्ट असं म्हटलं आहे. In another language, we can also be said that स्टोचिओमेट्री बदलत नाही म्हणजे त्याचा रेशो बदलत नाही. रेशो कशाचा बदलत नाही. नंबर ऑफ ॲटम्स. रेशो ऑफ द नंबर ऑफ ॲटम्स ऑर नंबर ऑफ कटायन्स अँड नंबर ऑफ अनायन्स ऑफ कंपाऊंड्स रिमेन सेम ॲज रिप्रेझेंटेड बाय इट्स केमिकल फॉर्म्युला. आता इथे बघा मी शब्द दोन वापरले. रेशो ऑफ नंबर ऑफ ॲटम्स. आता रेशो ऑफ नंबर ऑफ ॲटम्स म्हणजे ज्यास मी उदाहरण घेतलं NaCl तर एक Na ॲटम आहे आणि एक Cl ॲटम आहे म्हणजे रेशो काय आला 1:1 आला. किंवा मी ॲज इन टर्म्स ऑफ द कटायन अँड अनायन घेतलं तर रेशो पण किती आला 1:1 आला. म्हणजे स्टोचिओमेट्री बदलली का नाही. स्टोचिओमेट्री इज remains same. So that stoichiometry point defect, I repeat again that the stoichiometry point defect is a point defect in which the chemical formula of the compound shows the fixed ratio of number of atoms or number of cations and anion. This fixed ratio is the stoichiometry of the compound. In stoichiometry defect, the stoichiometry remains unchanged. In another language, we can say that ratio of number of atoms or number of cations and anions of compounds remains same is called as a stoichiometry defect. So when we consider the another point in that there are how many types of the stoichiometry defect. There are 4 type of the stoichiometry defect. पुढचा जो पॉईंट आपण ज्यावेळेस घेतो त्यावेळेस त्याच्यात काय म्हटलं जाईल. देअर आर 4 टाईप ऑफ द स्टोचिओमेट्रिक डिफेक्ट और देअर आर 4 टाईप ऑफ द स्टोचिओमेट्रिक डिफेक्ट. फर्स्ट वन इज दॅट
वॅकन्सी डिफेक्ट. पहिला कुठला दिला त्यांनी? वॅकन्सी डिफेक्ट दिला आहे. दुसरा दिला त्यांनी सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. तिसरा दिला आहे त्यांनी शॉर्टकी डिफेक्ट. आणि चौथा दिला आहे फ्रँकेल डिफेक्ट. बघा स्टोचिओमेट्रिक डिफेक्टचे किती प्रकार आहे? स्टोचिओमेट्रिक पॉईंट डिफेक्ट आर क्लासिफाईड इंटू द 4 टाइप. Stoichiometric point defect are classified into how many type? 4 type. First one, it is called as a vacancy defect. Second is that self interstitial defect. Third one, it is called as a Schottky defect. And fourth one, it is called as a Frankel defect. So we proceed the next point, that is the vacancy defect. So we discussing about the another point, it is called as a vacancy defect. आता हे डिफेक्टच्या शेजारी काय शब्द आलेला आहे? व्हॅकन्सी. व्हॅकन्सी म्हणजे जागा क्रिएट होणे, म्हणजे एम्प्टी स्पेस असणे. बरोबर आहे. आपण म्हटलं व्हॅकन्सी क्रिएट झालेली, व्हॅकन्सी म्हणजे जागा रिक्त आहे आपण असं म्हणतो. मग डिफेक्ट कुठला आहे? व्हॅकन्सी डिफेक्ट. आता डिफेक्ट हा कोणामध्ये तयार झालेला आहे? क्रिस्टलायझेशन, क्रिस्टलाइज सॉलिडमध्ये तयार झालेला आहे. कुठल्या वेळेने तयार झाला आहे? क्रिस्टलायझेशन प्रोसेसमुळे. क्रिस्टलायझेशन प्रोसेसमध्ये जसं आपण क्रिस्टलाइन सॉलिड घेतो आहे त्याच्यामध्ये कन्स्टिट्यूएंट पार्टिकल कोण आहे? ॲटम्स, आयन्स अँड मोलिक्युल्स आहेत. ॲटम्स, आयन्स अँड मोलिक्युल जे असतील की आपण कन्स्टिट्यूएंट पार्टिकल असं म्हटलं जातं, ते जर त्याची स्वतःची जागा सोडून गेले म्हणजे लिव्ह इट्स ओन पोझिशन, म्हणजे त्याच्यामध्ये काय तयार झाली? व्हॅकन्सी तयार झाली. आणि व्हॅकन्सी तयार झाली म्हणून त्या डिफेक्टला काय म्हटलं गेलं? व्हॅकन्सी डिफेक्ट. परत एकदा समजून घ्या बरं का. हा डिफेक्ट आहे. डिफेक्ट कोणामध्ये तयार झालेला आहे? क्रिस्टलाइन सॉलिडमध्ये. क्रिस्टलाइन सॉलिडची डेफिनेशन आपण काय बघितलं होतं? दे हॅव रेग्युलर अरेंजमेंट ऑफ कन्स्टिट्यूएंट पार्टिकल. कन्स्टिट्यूएंट पार्टिकल कोण आहे? ॲटम्स, आयन्स अँड मोलिक्युल. मग डिफेक्ट जे आहे क्रिस्टलाइन सॉलिडमध्ये, क्रिस्टलायझेशन प्रोसेसचा रेट फास्ट असल्यामुळे होतो आहे, त्यावेळेस त्याच्यामध्ये असणारे जे ॲटम्स आहेत किंवा आयन्स आहेत किंवा मोलिक्युल्स आहेत ते काय होतात? मिसिंग होतात. काय होतात? ते मिसिंग होतात. पण मिसिंग कुठे होतात? फ्रॉम इट्स रेग्युलर साईड. स्वतःची जी जागा असेल ती जागा सोडून ते जातात, म्हणजेच तिथे काय तयार झाली? त्या स्पेसमध्ये व्हॅकन्सी तयार झाली. आणि त्या व्हॅकन्सीला आपण काय म्हणू शकतो? व्हॅकन्सी डिफेक्ट. बघा डेफिनेशन तुमच्यासमोर आहे. ड्युरिंग द क्रिस्टलायझेशन शब्द वापरला मी मगाशी. ड्युरिंग द क्रिस्टलायझेशन ऑफ अ सॉलिड, ड्युरिंग द क्रिस्टलायझेशन ऑफ अ सॉलिड अ पार्टिकल इज मिसिंग. बघा आला का शब्द? पार्टिकल. पण तो पार्टिकल कुठून मिसिंग झाला आहे? द पार्टिकल इज मिसिंग फ्रॉम इट्स रेग्युलर साईड. कुठून मिस झाला आहे तो? रेग्युलर साईड इन द क्रिस्टल लॅटिस. मागच्या तासाला पण मी सांगितलं होतं क्रिस्टल लॅटिस काय तयार होतं? क्रिस्टल लॅटिस. क्रिस्टल लॅटिस म्हणजे काय? ज्यावेळेस आपण लॅटिस पॉईंट क्रिस्टल लॅटिस कसं तयार होतं? लॅटिस आणि ब्रॅव्हिस याचं एकत्रीकरण काय तयार होतं? क्रिस्टल लॅटिस किंवा आपण त्याला म्हटलं स्पेस लॅटिस. मग मिसिंग ऑफ पार्टिकल क्रिएट अ व्हॅकन्सी. बघा काय क्रिएट केली त्यांनी? व्हॅकन्सी क्रिएट केली. कुठे क्रिएट केली? इन द लॅटिस स्ट्रक्चर. इन द लॅटिस स्ट्रक्चर अँड द सम ऑफ लॅटिस साईड आर व्हॅकंट ऑफ मिसिंग पार्टिकल. त्याच्यामुळं काय झाली? त्याच्यामध्ये असणारी जी व्हॅकंट साईड आहे ती लॅटिस साईड आहे ती काय झाली? व्हॅकंट झाली. आता बघा डायग्राम तुमच्यासमोर आहे. बघा हे जा मी जे दाखवतोय तुम्हाला हे काय सर्वात आधीला याला म्हटलं गेलं लॅटिस स्ट्रक्चर. याला काय म्हटलं गेलं? लॅटिस स्ट्रक्चर. ह्या लॅटिस स्ट्रक्चरमध्ये जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं असेल तर लेफ्ट टू राईट किती स्पियर आहेत? 5. म्हणजे किती पार्टिकल आहेत? 5 पहिल्या रोमध्ये. दुसऱ्या रोमध्ये बघा, दुसऱ्या रोमध्ये जर आपण इथे बघितलं तर इथे 4च आहेत. बरोबर आहे. तिसऱ्या रोमध्ये बघितलं इथे पण 4च आहेत आणि चौथ्यामध्ये बघितलं तर 5 आहे. म्हणजे सेकंड आणि थर्डमध्ये काय क्रिएट झालेले? तो जो पार्टिकल आहे तो पार्टिकल काय केला आहे? स्वतःची जागा सोडून गेला आहे. तो पार्टिकल स्वतःची काय सोडून गेला आहे? जागा सोडून गेलेला आहे. जागा सोडून गेला म्हणजेच त्याच्यामध्ये काय क्रिएट झाली आहे? व्हॅकन्सी क्रिएट झालेली आहे. म्हणून हा डिफेक्ट कुठला आला?
वॅकन्सी डिफेक्ट आला. बघा रिपीट सांगतो मी. याच्यामध्ये काय सांगितलं, वॅकन्सी क्रिएट झाली. बघा फर्स्ट रो मध्ये जर बघितलं देर आर 5 पार्टिकल्स, सेकंड देर आर 4, थर्ड इज ऑल्सो 4 अँड फिफ्थ इज 5. याच्यामध्ये जर बघितलं तर इथे जर बघितलं आपल्याला हा जो सेकंड आहे, ह्या सेकंड रो मध्ये काय क्रिएट झाली, तिथे अशी वॅकन्सी क्रिएट झालेली. ती वॅकन्सी का क्रिएट झालेली, कारण की त्याच्यामध्ये असणारे ॲटम्स हे काय झाले, लिव्ह इट्स ओन पोझिशन. तसं थर्ड याच्यामध्ये बघा ते काय केले, स्वतःची जागा सोडून गेले, लिव्ह इट्स ओन पोझिशन. मग त्याच्यामध्ये डिफेक्ट तयार झाला. आता वाय द डिफेक्ट इज अरायझेस, डिफेक्ट होतोय पण डिफेक्ट होण्यामागे पण काहीतरी कारण असेल ना, म्हणून इथे म्हटलं रिझन ऑफ द डिफेक्ट. द वॅकन्सी डिफेक्ट इज डेव्हलप वेन द सबस्टन्स इज हिटेड. वाय द डिफेक्ट इज अरायझेस, कारण की त्या सबस्टन्सला आपण काय दिली, उष्णता दिली. वाय द डिफेक्ट इज अरायझेस, बिकॉज वी गिव्ह द हिटिंग टू द सबस्टन्स. त्या सबस्टन्सला उष्णता दिली आणि ड्यू टू द absence ऑफ पार्टिकल द मास ऑफ सबस्टन्स डिक्रीजेस. बरोबर हे वाक्य. हिटिंग केल्यानंतर ते सबस्टन्सनी हीट ॲब्झॉर्ब करून घेतली आणि त्याच्यामुळे तो पार्टिकल तिथून निघून गेला. मग पुढचं वाक्य काय बघा, ड्यू टू absence ऑफ पार्टिकल मास ऑफ द सबस्टन्स इज डिक्रीजेस. यस बरोबर आहे. पहिल्या रोमध्ये किती सबस्टन्स आहेत, 5, म्हणजे 5 सबस्टन्सचं मास. दुसऱ्या रोमध्ये किती सबस्टन्स आहेत, 4, मग त्याचं मास. तर मास पहिल्या रोमध्ये असणाऱ्या सबस्टन्सचं कसं असेल, हे जास्त असेल आणि दुसऱ्या रोमध्ये असणाऱ्या सबस्टन्सचं मास कसं असेल, कमी असेल. म्हणून इथे आपण काय म्हणू शकतो, द मास ऑफ सबस्टन्सेस गेट डिक्रीजेस. सबस्टन्सचं मास काय झालं, डिक्रीजेस झालेलं आहे. हाऊएव्हर व्हॉल्यूम इज रिमेन्स कॉन्स्टंट. व्हॉल्यूम काय त्याचा कॉन्स्टंट आहे, म्हणजेच त्याची डेन्सिटी काय झाली, डिक्रीजेस. डेन्सिटी काय झाली, डिक्रीज झाली. कसं काय सर, डेन्सिटी का डिक्रीज झाली. व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ डेन्सिटी. डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. व्हॉल्यूम तेज आहे, मास कमी झालं, म्हणजे व्हॉल्यूम तेज आहे, मास कमी झालं, म्हणजे डेन्सिटी ऑब्वियसली काय झाली, डिक्रीज झाली. काय झाली, डेन्सिटी डिक्रीज झाली. आय रिपीट दॅट, व्हॉट इज द रिझन बिहाइंड डिफेक्ट तयार होण्यामागे रिझन काय आहे. वेन वी गिव्ह द हिटिंग टू द सबस्टन्स, त्या सबस्टन्सला काय दिली, उष्णता दिली. वेन वी गिव्ह द हिटिंग टू द सबस्टन्स, ॲट द टाइम द मास ऑफ पार्टिकल गेट डिक्रीजेस, their volumes remains constant and the density of substances get decreases. These are the first defect. It is called as a vacancy defect. Point defect चे आपण प्रकार बघत होतो, त्याच्यामध्ये पहिला जो प्रकार बघितला त्याच्यामध्ये वॅकन्सी डिफेक्ट असं बघितलं. हे कशाचे प्रकार चालले, स्टोचिओमेट्रिक डिफेक्टचे प्रकार चालले, लक्षात घ्या बरं का. पॉईंट डिफेक्टचे 3 पार्ट आहेत, स्टोचिओमेट्री, इम्प्युरिटी डिफेक्ट आणि नॉन स्टोचिओमेट्रिक डिफेक्ट. आणि स्टोचिओमेट्रीमध्ये आपण आता पहिला जो डिफेक्ट घेतला त्याला म्हटलं गेलं वॅकन्सी डिफेक्ट. दुसरा जो डिफेक्ट होता सेल्फ इंटरस्टेशियल डिफेक्ट. तिसरा जो डिफेक्ट होता शॉर्टकी डिफेक्ट आणि चौथा जो डिफेक्ट आहे फ्रँकल डिफेक्ट. ओके, सो डिस्कसिंग अबाउट द नेक्स्ट डिफेक्ट दॅट इज द सेल्फ इंटरस्टेशियल डिफेक्ट. पुढचा डिफेक्ट कुठल्यावर बघायचा विद्यार्थ्यांनी आपल्याला, सेल्फ इंटरस्टेशियल डिफेक्ट इन इलेमेंटल सॉलिड. इलेमेंटल सॉलिड. आता याच्यामध्ये बघा सेल्फ शब्द दिसतो, सेल्फ आणि इंटरस्टेशियल. आता याच्यामध्ये 2 गोष्टी तुम्हाला समजून घ्यायच्या असेल. इंटरस्टेशियल पोझिशन कुठली असते, कोण असते, इंटरस्टेशियल पोझिशन. आता बघा मी डायग्राम तुमच्या समोर आहे बघा, त्या डायग्राममध्ये ही जी रेष, या 2 स्पिअरमधली जी जागा आहे त्या जागेला म्हटलं गेलं इंटरस्टेशियल पोझिशन. मग भजाने सर तुम्ही ह्या लेफ्ट हँड साईड टू राईट हँड साईडला गेलात तसं टॉप टू बॉटम येत जाऊ शकतात. ह्या 2 स्पेअरमधली उभी किंवा आडवी जी लाईन येत असेल त्या लाईनला आपण म्हटलं गेलं स्पेस लॅटिस. त्याला काय म्हटलं गेलं, इंटरस्टेशियल पोझिशन. काय म्हटलं गेलं त्याला, इंटरस्टेशियल पोझिशन. बरं समजून घ्या बरं का. इंटरस्टेशियल पोझिशन कुठली असेल, ही लाईन या 2 स्पेअरमधली किंवा ही लाईन ह्या 2 स्पेअरमधली, ही लाईन उभी लाईन किंवा आडवी लाईन, त्याला म्हटलं गेलं इंटरस्टेशियल स्पेस. आता सेल्फ इंटरस्टेशियल डिफेक्ट म्हणजे काय ते समजावून सांगतो. सेल्फ इंटरस्टेशियल डिफेक्ट इन इलेमेंटल सॉलिड.
आता इंटरस्टिशियल साइट इन अ क्रिस्टल आर द स्पेस. सापडलं का? स्पेस येते कोणामधली? इन बिटवीन द पार्टिकल इन लॅटिस पॉईंट. हा जो काही लॅटिस पॉईंट आहे त्या लॅटिस पॉईंटमधली दोन पार्टिकलमधली जागा त्याला काय म्हटलं गेलं आहे? इंटरस्टिशियल स्पेस असं म्हटलं गेलं आहे. क्लासरूममध्ये दोन बेंचेसच्या मध्ये जी जागा असते जाण्या येण्यासाठी त्याला आपण म्हणतो इंटरस्टिशियल स्पेस क्लासरूममध्ये. तसं या क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला जे 4 स्पियर, एका रोमध्ये 4 आहे, दुसऱ्या रोमध्ये 4 आहे, तिसऱ्या रोमध्ये 4 आहे, चौथ्या रोमध्ये 4 आहे. पण ह्या 2 रोमध्ये जे काही अंतर आहे, ती स्पेस त्याला म्हटलं गेलं इंटरस्टिशियल स्पेस. काय म्हटलं गेलं त्याला? इंटरस्टिशियल स्पेस. आता ह्या इंटरस्टिशियल स्पेसमध्ये काय होतंय? वेन सम पार्टिकल ऑफ क्रिस्टलाइन इलेमेंट, कोण सांगतोय बघा? वेन सम पार्टिकल ऑफ क्रिस्टलाइन इलेमेंट solid, crystalline elemental solid goes in the interstitial site in the crystal structure, it is called as a interstitial defect. किती सोपं आहे बघा. मी आधीच म्हटलं तर त्याचा तुम्हाला काय केलं तर मी हे केलं, स्प्लिटिंग करून गेलं. डिफेक्ट कुठे तयार झाला? इंटरस्टिशियल कोणाची? सेल्फची. आणि त्या सेल्फमध्ये कोण जाऊन बसला? इलेमेंट. कोण जाऊन बसला? इलेमेंट. परत एकदा समजून सांगतो, सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट काय असतो. आता हा डिफेक्ट समजून घेण्यासाठी तुम्हाला आधी काय लक्षात घ्यावं लागेल? इंटरस्टिशियल पोझिशन. इंटरस्टिशियल पोझिशन म्हणजे काय? ते क्रिस्टल स्ट्रक्चर असतं, त्या 2 स्पियरमधली जी जागा असते, त्या जागेला आपण काय म्हणतोय? इंटरस्टिशियल पोझिशन असं म्हणतोय. मग ह्या इंटरस्टिशियल पोझिशनमध्ये, इन दॅट इंटरस्टिशियल पोझिशन when some particle of crystalline elemental solid is occupies in the interstitial solid in the crystal structure and to defect is created, it is called as a interstitial defect. त्याला काय म्हटलं गेलं? इंटरस्टिशियल डिफेक्ट असं म्हटलं गेलं. तुम्ही ह्या डायग्राममध्ये तुम्हाला आता दिसतंय बघा. ह्या डायग्राममध्ये जर बघितलं तर हा जो एक छोटा स्पियर आहे आणि हा जो छोटा स्पियर आहे तो त्या स्पियरनी काय तयार केलेलं आहे? डिफेक्ट तयार केलेला आहे. तो छोटा स्पियर आहे हा त्या क्रिस्टलाइनच्या इलेमेंटल सॉलिडचा आहे आणि म्हणून त्याला काय म्हटलं गेलं आहे? सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट असं म्हटलं गेलेलं आहे. बघा विद्यार्थ्यांनो, हे पाठ करू नका, हे समजून घ्या. समजलं तर आपल्याला लिहिता लवकर येतं. ह्या डिफेक्ट समजून घेत असताना तुम्ही इंटरस्टिशियल पोझिशन म्हणजे ते काय ते समजून घ्या. आणि त्या इंटरस्टिशियल पोझिशनमध्ये कोण जाऊन बसतो? क्रिस्टलाइन इलेमेंटल सॉलिड तिथे जाऊन बसतो आणि त्याच्यापासून जो काही डिफेक्ट तयार होतो त्या डिफेक्टला आपण काय म्हणू शकतो? सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट इन इलेमेंटल सॉलिड. मग आता याच्यामध्ये बघा, लक्षात घ्या, याचे जे आपल्याला पुढचा जो पॉईंट घ्यायचा आहे त्याच्यामध्ये जसं आपण मागच्या टॉपिकला घेतलं मास, त्याचं व्हॉल्यूम आणि डेन्सिटी, तसं इथे पण तसंच आहे. आता इथे बघा, नंबर ऑफ पार्टिकल इंक्रीज झाले का? झाले. का झाले? कारण की इथे बघा 4 होते, अजून एक आला म्हणजे किती झाले? 5 झाले. म्हणजे याच्यामध्ये नंबर ऑफ पार्टिकल इंक्रीज झाले. इंक्रीज झाल्यामुळे त्याचा काय झाला? मास वाढला. काय झाला? मास वाढला. टोटल मास ऑफ सबस्टन्स increase द व्हॉल्यूम. काय झालं? म्हणजे पार्टिकलची संख्या वाढली. पार्टिकलची संख्या वाढल्यानंतर त्याचा मास वाढला. मास वाढल्यामुळे त्याचा व्हॉल्यूम वाढला आणि त्याच्यामुळे काय झालं? त्याची डेन्सिटी वाढली. त्याची डेन्सिटी काय झाली? वाढली. त्या वॅकन्सी डिफेक्टमध्ये त्याची डेन्सिटी कमी होते आणि याच्यामध्ये डेन्सिटी वाढली. वाय द डेन्सिटी इज इंक्रीजेस? बिकॉज मास इज इंक्रीजेस अँड व्हॉल्यूम इज इंक्रीजेस, हेन्स द density is increases. Secondly, in elemental solid, a particle gets shifted from its original lattice point. आता पार्टिकल काय होतोय? शिफ्ट झाला. जसं मी मागच्या वेळेस म्हटलं तर लिव्ह इट्स ओन पोझिशन, तसा पार्टिकल हा काय झालाय? शिफ्ट होते. तर पार्टिकल आज गेट शिफ्टेड फ्रॉम इट्स, कुठून पण? इट्स ओरिजिनल लॅटिस पॉईंट. कुठून शिफ्ट होतो तो? ओरिजिनल लॅटिस पॉईंटमधून शिफ्ट होतोय. अँड गोज इन टू द, कुठे जाऊन बसतो तो?
इंटरस्टिशियल पोझिशनला जाऊन बसतोय किंवा इंटरस्टिशियल स्पेसला जाऊन बसतोय इन अ क्रिस्टल. मग डायग्राम तुमच्या समोर बघा. ह्या डायग्राममध्ये जर बघितलं तर ही त्याची ओरिजिनल पोझिशन होती, तिथे व्हॅकन्सी क्रिएट झाली आणि तो त्याची स्वतःची जागा सोडून तो कुठे जाऊन बसला, त्या दोन स्पेसमध्ये जाऊन बसला, म्हणजे त्या इंटरस्टिशियल पोझिशनमध्ये जाऊन बसला. म्हणून इथे नाव दिलं त्याला इंटरस्टिशियल ॲटम. काय नाव दिलेलं आहे? इंटरस्टिशियल ॲटम. मग ह्या डिपेक्टमध्ये इन दिस डिपेक्ट द पार्टिकल्स आर डिस्प्लेसमेंट. इन दिस डिपेक्ट पार्टिकल काय होतात? डिस्प्लेस होतात. म्हणून तिथे वाक्य असं म्हटलं आहे, इन दिस डिपेक्ट ॲज द डिस्प्लेसमेंट ऑफ द पार्टिकल, डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल, द व्हॅकन्सी डिपेक्ट इज क्रिएट इट्स ओरिजिनल रेग्युलर साईड. म्हणून त्याच्यामध्ये काय तयार झालं? रेग्युलर साईड काय झाली? क्रिएटेड झाली. ॲट द सेम टाईम द इंटरस्टिशियल डिफेक्ट रिझल्ट न्यू पोझिशन. म्हणजे इथे व्हॅकन्सी क्रिएट झाली आणि हा इथला कन्स्टिट्यूंट एलिमेंट तिथून इथे आला, म्हणजे इथे एक नवीन पोझिशन तयार झाली आणि इथे काय तयार झाली? व्हॅकन्सी तयार झाली. म्हणून तिथे म्हटलं बघा, इन दिस डिफेक्ट द डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल व्हॅकन्सी डिफेक्ट इज क्रिएटेड. म्हणजे हा इथला त्यांनी स्वतःची जागा त्याची काय केली? लिव्ह केली आणि इथे जाऊन बसला, म्हणून ते व्हॅकन्सी क्रिएट झालेली. ॲट द सेम टाईम पण दोन होतं आहे बघा, ज्यावेळेस व्हॅकन्सी क्रिएट होते त्याच वेळेस त्यांनी काय म्हटलं आहे? ॲट द सेम टाईम द इंटरस्टिशियल डिफेक्ट रिझल्ट इन न्यू पोझिशन. म्हणजे त्याच वेळेस काय होतं? इंटरस्टिशियल पोझिशन काय होते? काय दाखवतो तो? इंटरस्टिशियल डिफेक्ट रिझल्ट इट्स न्यू पोझिशन. म्हणजे इंटरस्टिशियल डिफेक्टमध्ये एक नवीन पोझिशन तयार होते. अँड वी कॅन therefore say that in this defect there is combination of vacancy defect and self interstitial defect. म्हणजे इंटरस्टिशियल डिफेक्ट जो आहे ते दोन यांचं कॉम्बिनेशन आहे. पहिला कुठला आहे? व्हॅकन्सीचा, आणि दुसरा काय दिलं त्यांनी? सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. आता हे लक्षात आलं का तुमच्या? मी हे कशावरून समजून सांगितलं तुम्हाला? इथे व्हॅकन्सी क्रिएट झाली म्हणून हा व्हॅकन्सी डिफेक्ट आला, आणि ते इथे हा कुठला डिफेक्ट आला? इंटरस्टिशियल डिफेक्ट आला. म्हणून हे वाक्य जे मी तुम्हाला दाखवतो बघा इथे. बघा इथे शब्द काय दिलाय? वी कॅन therefore say that this defect there is a combination of vacancy defect and सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. म्हणजे त्याच्यामध्ये व्हॅकन्सी पण क्रिएट झाली आणि त्याच्यामध्ये सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट पण तयार झाला. दिस डिफेक्ट प्रिझर्व द डेन्सिटी ऑफ सबस्टन्स. तो काय करतो? सबस्टन्सची काय करतो? डेन्सिटी प्रिझर्व करतो. बिकॉज देर इज नायदर लॉस ऑर नॉर गेन इन द मास ऑफ सबस्टन्स. आता प्रिझर्व करतो म्हणजे काय? तर कायमस्वरूपी ठेवतोय डेन्सिटी. का? व्हॅकन्सी क्रिएट झाली, तिथला कमी झाला, तिथला मास कमी झाला, पण तो मास कुठे जाऊन बसला? इंटरस्टिशियल पोझिशनमध्ये जाऊन बसला. म्हणजे एकाचं कमी झालं आणि दुसऱ्याचं वाढलं, म्हणजेच काय झालं? सेम राहिलं. म्हणून ते डेन्सिटी सबस्टन्सची काय झाली? सेम राहिली. म्हणजे डेन्सिटी काय झाली? प्रिझर्व झाली. वाय द डेन्सिटी इज प्रिझर्व? बिकॉज देर इज अ नायदर लॉस ऑर गेन ऑफ मास ऑफ सबस्टन्स. म्हणजे एका स्पेअरमधलं कमी झालं, एका रोमधलं सबस्टन्सचं मास कमी झालं, पण दुसऱ्या रोमधल्या सबस्टन्सचं मास वाढलं, म्हणून डेन्सिटी प्रिझर्व झाली. हा दुसरा टाईप झाला कोणाचा? स्टोचिओमेट्रिक डिफेक्टचा. व्हॉट आर द थर्ड टाईप इज ऑन द फ्रंट ऑफ यू दॅट शॉर्टकी डिफेक्ट. थर्ड पॉईंट कुठला घेतला आपण? शॉर्टकी डिफेक्ट असा घेतलेला आहे. फर्स्ट थिंग इज ऑलवेज रिमेंबर दॅट the Schottky defect is occurs in ionic solid. कोणामध्ये घडून येतो तो? आयोनिक सॉलिड. आता आयोनिक सॉलिड म्हणजे कोण असेल? एक कटायन असेल आणि एक कोण असेल? अनायन असेल. द इक्वल नंबर ऑफ कटायन अँड अनायन आर मिसिंग फ्रॉम देअर रेग्युलर पोझिशन इन द क्रिस्टल लॅटिस क्रिएटिंग द व्हॅकन्सी. आयोनिक सॉलिडमध्ये कटायन आणि अनायन हे काय असतात? ते इक्वल नंबर असतात. आत्ताच उदाहरण घेतलं होतं. वी टेक द एक्झाम्पल दॅट इज अ NaCl, 1 Na plus and 1 Cl minus, that is a cation and anion are same. त्याच्यामध्ये काय म्हटलं त्यांनी? इक्वल नंबर ऑफ कटायन्स अँड अनायन्स आर मिसिंग फ्रॉम देअर रेग्युलर पोझिशन. म्हणजे जितके कटायन जातील तितकेच काय होतील? अनायन जातील. ते काय करतायत? मिस होत आहेत त्याच्या रेग्युलर पोझिशनमध्ये, आणि ते त्या क्रिस्टलमध्ये काय तयार करतात? क्रिस्टल लॅटिसमध्ये व्हॅकन्सी क्रिएट करतात. त्याला काय म्हटलं गेलं? शॉर्टकी डिफेक्ट असं म्हटलं गेलं.
It means that vacancy created by the loss of cation is always accompanied by the vacancy formed by the loss of anion. म्हणजे कटायनने वॅकन्सी फॉर्म केली आणि अनायनने वॅकन्सी फॉर्म केली, हे दोघांची कशी असेल, सेम असेल. बघा लक्षात घ्या, ही जी डायग्राम तुमच्यासमोर दिसते, तर याच्यामध्ये अनायन आणि कटायन, बिगर साईज कोण असतं याच्यामध्ये, अनायन दाखवलेला आहे. त्याच्यानंतर स्मॉलर साईज कोण दाखवतो आहे, कटायन दाखवलं आहे. तर तुम्ही जर बघितलं तर पहिल्या रूमध्ये 3, काय शब्द सांगतो बघा, पहिल्या रूमध्ये किती कटायन दिसत आहेत, 3, आणि किती अनायन दिसत आहेत, 3. दुसऱ्या रूमध्ये बघा बरं, कटायनच्या शेजारी कोण आहे, अनायन आहे. कटायनच्या शेजारी कोण आहे, ह्या कटायनच्या शेजारी हा अनायन, आणि ह्या कटायनच्या शेजारी कोण पाहिजे होता, अनायन पाहिजे होता. पण तो आहे का, नाही. म्हणून इथे व्हॅकन्सी क्रिएट झाली. त्याला नाव दिलं आहे अनायन व्हॅकन्सी. काय नाव दिलं त्याला, अनायन व्हॅकन्सी. थर्ड रो मध्ये बघा बरं, ह्या थर्ड रो मध्ये हा कोण आहे, अनायन आहे. अनायन नंतर इथे कोण पाहिजे होता, कटायन. कटायन नंतर कोण आहे, अनायन आहे. म्हणजे इथे कशाची व्हॅकन्सी आली, कटायनची व्हॅकन्सी आली. पण किती कटायनची व्हॅकन्सी आली, एकाच. इथे पण किती अनायनची व्हॅकन्सी आली, एकाच अनायनची व्हॅकन्सी आली. म्हणून इथे काय म्हटलंय, इट मीन्स दॅट vacancy created by loss of cation is always accompanied with the vacancy formed by a loss of anion. So in that vacancy defect, we can be says that such a pair of cation and anion, the vacancy defect is a Schottky defect. त्याला काय म्हटलं गेलं आहे, शॉर्टकी डिफेक्टचं रिझन काय रिझन असतात त्याच्यामध्ये समजून सांगतो. रिझन फॉर शॉर्टकी डिफेक्ट, हाय डिग्री ऑफ आयोनिक कॅरेक्टर. त्याच्यामध्ये कसं आहे, मग आपल्याला रिझन फॉर शॉर्टकी डिफेक्ट का तयार होतो त्याचं रिझन आपल्याला बघायचं आहे. हाय डिग्री ऑफ आयोनिक कॅरेक्टर, हाय कोऑर्डिनेशन नंबर ऑफ अनायन. म्हणजे हाय डिग्री ऑफ आयोनिक कॅरेक्टर, हे पहिलं कारण लक्षात घ्या. त्याच्यानंतर कोऑर्डिनेशन नंबर अनायनचा कसा असतो, जास्त असतो. अँड स्मॉल डिफरन्स बिटवीन साईज ऑफ कटायन अँड अनायन. द रेशो ऑफ कटायन डिवायडेड बाय अनायन इज नॉट फार बिलो युनिटी. हे जर तुम्हाला डायग्राममधून लक्षात आलं असेल बघा, ह्या डायग्राममध्ये जर आपण बघितलं असेल तर कटायन आणि अनायनचे साईज जर तुम्ही बघितले असेल तर याच्यामध्ये कशाची साईज डिफरन्स आहे, कटायन आणि अनायनची. त्याच्यामध्ये अनायनची साईज कशी आहे, जास्त आहे, आणि कटायनची साईज कशी आहे, कमी आहे, आणि कोऑर्डिनेशन नंबर ऑफ अनायन कसा आहे, जास्त आहे. मग हे 3 कारण लक्षात घ्या. दिस आर द रिझन फॉर द शॉर्टकी डिफेक्ट. त्याच्यानंतर द इफेक्ट ऑफ शॉर्टकी डिफेक्ट ऑन क्रिस्टल स्ट्रक्चर. मग ह्या शॉर्टकी डिफेक्टचा क्रिस्टल स्ट्रक्चरवर काय परिणाम होतो ते बघा. पहिला जो परिणाम होतो तो असतो नंबर ऑफ आयन्स डिक्रीजेस. बरोबर आहे. पहिलेच बघा, पहिल्या याच्यामध्ये एक कटायन आणि एक अनायन कमी झाला होता. पहिल्या रोमध्ये एक अनायन असेल तर दुसऱ्या रोमध्ये एक कटायन असेल, म्हणजे आयनची संख्या काय झाली, कमी झाली. आयनची संख्या कमी झाली म्हणजेच त्याचं काय कमी झालं, मास कमी झालं. आणि मास कमी झालं, आयनची संख्या कमी झाली, पण व्हॉल्यूम रिमेन्स सेम होता. व्हॉल्यूम काय होता, रिमेन्स सेम होता. आणि व्हॉल्यूम रिमेन्स सेम होता पण मास कमी होतं, म्हणून डेन्सिटी काय आली, डिक्रीज झाली. बधाने सर हे कसं काय सांगतात तुम्ही, बघा, एक कटायन कमी झाला, एक अनायन कमी झाला. बरोबर आहे. म्हणजे मास कमी झालं पण व्हॉल्यूम कसा होता, सेम होता, म्हणून डेन्सिटी काय झाली त्याची, म्हणून डेन्सिटी म्हणतो इथे मी, द डेन्सिटी ऑफ सबस्टन्सेस गेट डिक्रीजेस. त्याच्यानंतर पुढे बघा, हे पहिला पॉईंट तुम्हाला समजलं असेल. व्हॉट आर द सेकंड पॉईंट, नंबर ऑफ मिसिंग ऑफ कटायन अँड अनायन आर इक्वल. आत्ता सांगितलं, एक कटायन मिस झाला, एक अनायन मिस झाला, म्हणजे कटायन अँड अनायन आर मिसिंग, बोथ आर सेम, देअरफॉर इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी ऑफ कंपाऊंड इज प्रिझर्व. म्हणजे इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी प्रिझर्व झाली. म्हणजे सुरुवातीला माझ्याकडे 5 Na होते आणि 5 Cl होते, त्याच्यापासून जी इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी ती समजा X होती. परंतु माझ्याकडून एक कटायन कमी झाला, म्हणजे 5च्या ऐवजी 4 Na आले, आणि 5 Clच्या ऐवजी 4 Cl आले, तर इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी परत X झाली. म्हणजे इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी बदलली नाही. का बदलली नाही, कारण की मिसिंग ऑफ कटायन अँड अनायन आर इक्वल. आणि हे जे काही पुढचं वाक्य आहे ते वाक्यावर लक्षात घ्या, फिलिंग द ब्लँक्स विचार जाते. बघा, दिस डिफेक्ट इज फाउंड इन विच कंपाऊंड,
that is the ionic crystal such as NaCl, KCl, silver bromide. हे कसं लक्षात ठेवायचं? अल्कली मेटल, अल्कलाइन अर्थ मेटल, अल्कली मेटल आणि अल्कलाइन अर्थ मेटल, पण प्रामुख्याने त्याच्यामध्ये अल्कली मेटल आपण घेतो ग्रुप फर्स्टमध्ये. आणि त्याला जोडून डी ब्लॉक एलिमेंटमधले जे गोल्ड, प्लॅटिनम वगैरे असतात, गोल्ड, यांची जर रिॲक्शन हॅलोजन फॅमिली मेंबरमधल्या क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन बरोबर झाली तर त्याच्यापासून जो काही आयोनिक सॉलिड तयार होतो, त्या आयोनिक सॉलिडमध्ये हा डिफेक्ट तयार होतो. त्याला म्हटलं गेलं आहे शॉर्टकी डिफेक्ट. काय म्हटलं गेलं त्याला? शॉर्टकी डिफेक्ट. बघा, हे जे वाक्य परत सांगतो याच्यावर एक मार्काची फिलिंग द ब्लँक्स विचारले जाते. त्याला म्हटलं तर दिस डिफेक्ट इज फाउंड इन आयोनिक क्रिस्टल स्ट्रक्चर. त्याचं उदाहरण NaCl आहे, AgBr आहे आणि KCl आहे. मग आपण आताच्या तासाला जे काही बघितलं त्याच्यामध्ये आपण सुरुवातीपासून काय काय बघितलं? पहिलं बघितलं होतं आपण डिफेक्ट कसा तयार होतो, क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये डिफेक्ट कसा तयार होतो, त्याच्यानंतर हा डिफेक्ट कमी कसा केला जातो, हा डिफेक्ट कमी कसा तयार केला जातो ते आपण बघितलं. त्याच्यानंतर डिफेक्टचे प्रकार बघितले आपण. त्याच्यामध्ये पॉईंट डिफेक्ट, लाईन डिफेक्ट आणि प्लेन डिफेक्ट बघितलं. इन युअर 12th सायन्स सिलेबस वी हॅव डिस्कसिंग ऑन द पॉईंट डिफेक्ट. मग पॉईंट डिफेक्टचे किती प्रकार बघितले आपण? 3. पहिला प्रकार कुठला होता? पहिला प्रकार दिला स्टोचिओमेट्रिक डिफेक्ट, दुसरा दिला इम्प्युरिटी डिफेक्ट आणि तिसरा कुठला दिला त्यांनी? तिसरा दिला होता आपल्याला नॉन स्टोचिओमेट्रिक डिफेक्ट. मग स्टोचिओमेट्रिक डिफेक्टमध्ये आपण आजच्या तासाला किती पॉईंट कव्हर केले लक्षात घ्या. पहिला केला व्हॅकन्सी डिफेक्ट, दुसरा केला इंटरस्टिशियल डिफेक्ट आणि तिसरा केला शॉर्टकी डिफेक्ट. उद्याच्या तासाला फ्रँकल डिफेक्ट आपण पाहणार आहोत. पण विद्यार्थिनींनो, ह्या डिफेक्टवर राईट अ शॉर्ट नोट ऑन असा प्रश्न विचारला जातो किंवा एक्सप्लेन द शॉर्टकी डिफेक्ट, त्याच्यानंतर फ्रँकल डिफेक्ट, एक्सप्लेन द इंटरस्टिशियल डिफेक्ट और एक्सप्लेन द व्हॅकन्सी डिफेक्ट असं विचारलं जातं. हे पाठ करू नका, मी ज्या पद्धतीने तुम्हाला समजून सांगितलं त्या पद्धतीने कॅरी करा. उद्याच्या तासाला आपण फ्रँकल डिफेक्ट पाहणार आहोत.